काल कुठे होतास, किती खेळलास आणि कशा पद्धतीने प्रवास राहिला आहे? नक्कीच 2 दिवस पालघरला खेळत होतो मॅच. घरी पोचायला सकाळी 8-9 वाजायचे. आजही मी सकाळी 7:30 वाजता घरी आलो, फ्रेश होऊन डायरेक्ट मी ग्राउंडवर आलो. असं वाटत नव्हतं का माझा परफॉर्मन्स होईल, कारण बॉडीमध्ये ताकद नाही, कारण उन्हामध्ये मॅच चालू आहेत आणि एनर्जी नाही भेटत, कारण मला झोप नाही भेटली. पण नक्कीच परफॉर्मन्स चांगला आले आणि दादांनी माझा विश्वास दाखवला की तू मॅच जिंकून देशील आणि टीमनी माझा भरोसा दाखवला. भावेश अजिबात झोपला नाहीये, पण भावेशनं झोप उडवले सगळ्यांची. त्याला माहिती आहे झेप घ्यायची आहे. आणि नक्कीच जे खेळाचा विषय बोलायचा तर नक्कीच मी खूप या गोष्टी स्ट्रगल पण करतो. रात्री माझी अशी परिस्थिती होती की माझ्या बॅटला बॉल लागत नव्हता, पण नक्कीच दिवस बदलायला टाईम नाही लागत. एका रात्रीमध्ये सकाळी माझी परफॉर्मन्स चांगला व्हायला लागला. हेच आहे मित्रांनो, वेळ बदलतो आणि नक्की बदलतो. थँक्यू सो मच. मी